शाळा नंदुरबार तालुक्यातील वहाणे येथे राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस पिकाची उत्पादकता वाढ मूल्य साखळी विकास योजनेअंतर्गत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी निलेश भागेश्वर, तालुका कृषी अधिकारी स्वप्नील शेळके, मंडळ कृषी अधिकारी उमेश भदाणे व कृषी पर्यवेक्षक करणसिंग गिरासे यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी विभागाच्या वतीनं वहाणे येथील प्रगतशील शेतकरी राकेश दंगल पाटील यांचं कापूस पिकाच्या शेतावर कृषी विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत कापूस पीक शेतीशाळा वर्गाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर शेतीशाळेमध्ये कृषी सहाय्यक भरत माळी यांनी मागील शेतीशाळेच्या वर्गाची उजळणी व मागोवा घेऊन पुढील कार्यक्रमाच्या रूपरेषा मांडली. कृषी विभागामार्फत आमचा करायचा प्रयत्न चालू आहे. फेरोमन ट्रॅप आणि लूर लूर जो असतो ना या पद्धतीने येतात. हे जे हा फेरोमन ट्रॅप आपण सगळ्यांना माहितीच असेल, काही नवीन सांगायची. मादी येते ना त्याच्यामध्ये, मादीचा गंध असतो गंध, त्याच्याने नर पतंग याच्यात येतात आणि आपण पडतात. याचा फायदा जर आपण मोठ्या प्रमाणात शेतात जर जास्तीचे लावले तर याचा एक फायदा असा आहे, एक मास ट्रॅपिंग म्हणतात. जर आपल्याला कंट्रोल करायचं असेल तर एकरी आपल्याला ते 8 किंवा त्याच्यापेक्षा जास्त लावा लागतात. जर आपल्याला फवारणी करायची गरज आहे का, बोंडाळी वगैरे येते, तर त्याच्यासाठी जर सलग 3 ते 4 दिवस 7 किंवा 8 पतंग याच्यात सापडले, 4-5 लावायचे आपण एकर मध्ये, जास्तीत जास्त 5 लावायचे, 5 किंवा 6 वेगवेगळ्या ठिकाणी. जर त्याच्यात दररोज 5-6 पेक्षा जास्तीचे पतंग जर यायला लागले तर याचा अर्थ आपल्याकडे बोंडाळीचा अटॅक वाढणार आहे, त्याच्यासाठी फवारणी करावी लागते. असा एक तो इंडिकेटर असतो. जर आपण 132 लोकांना देणार आहेत, बाकी आम्ही शासन मार्फत देणार आहेत आणि राशी कंपनी जी आपल्या इथे या प्रोजेक्टमध्ये राशी आणि अजित या दोनच व्हरायटी निवडल्या. तसेच प्रत्यक्ष प्रक्षेत्रावर कापूस पिकाची पीक परिसंस्था व रोग किडींची निरीक्षण घेऊन मित्र किडींची व शत्रू किडींची ओळख, त्यांचा जीवनक्रम व शत्रू किडींचे एकात्मिक कीड व रोग व्यवस्थापनाबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. उपस्थित शेतकरी यांनी शेतीशाळेत उत्कृष्टपणे सहभाग घेऊन पीक परिसंस्था निरीक्षणांचं चित्रीकरण करून सादरीकरण केलं. तसेच कृषी सहाय्यक सचिन दराडे यांनी एकात्मिक पीक व्यवस्थापन व मका पिकातील लष्करी अळी व्यवस्थापनाबाबत सविस्तर माहिती दिली. तसेच 5% निंबोळी अर्क तयार करण्याबाबत माहिती देऊन प्रात्यक्षिक सादर केलं. सदर शेतीशाळा वर्गामध्ये प्रगतशील शेतकरी यांच्या उपस्थितीत राज्य पुरस्कृत कापूस उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकास कार्यक्रम या अंतर्गत निर्विष्टांचे सहभागी लाभार्थी शेतकरी यांना वितरण करण्यात आलं. सदर शेतीशाळा वर्गास सरपंच भगवानसिंह गिरासे, पोलीस पाटील किरण कोळी, सुनील पाटील, बाबा पाटील, भूषण पाटील, प्रदीप राजपूत, मुन्ना जमादार, राजाराम पाटील तसेच शेतकरी गटांचे प्रतिनिधी व प्रगतशील शेतकरी यांनी सहभाग घेतला. शेतीशाळा वर्गाचं सूत्रसंचालन कृषी सहाय्यक सचिन दराडे यांनी केलं. आभार व कार्यक्रमाचा समारोप जितेंद्र पाटील यांनी केला.